नमस्कार. ममताज वैदिक किचनमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण लाकडी घाण्यावर काढल्या जाणाऱ्या तेलाचे सात्विक आहारामधले महत्त्व समजून घेणार आहोत. आपल्या पूर्वजांनी लाकडी घाण्यावर तेल काढण्याची पद्धती तयार केली. अत्यंत नैसर्गिक अशी ही पद्धत काही वर्षापूर्वी नामशेष होते की काय अशी अवस्था आलेली. परंतु सात्विक आहाराचा पुरस्कार करणाऱ्या अनेकांनी पुढे येऊन ग्राहक म्हणून लाकडी घाण्यावर काढल्या जाणाऱ्या तेलाची मागणी केली. पूर्वीच्या काळी जनावरांच्या मदतीने घाणा चालवला जायचा, परंतु आता मशीनचा माफक वापर करत तेल काढण्याची ही पद्धती नव्या रूपात हळूहळू रुजत आहे. लाकडी घाण्यावर काढले जाणारे तेल कसे वेगळे असते? खाद्यतेल म्हणजे स्वयंपाकाचा आत्मा आहे. हा आत्मा जर शुद्ध, सात्विक, नैसर्गिक आणि रसायनमुक्त असेल तर निश्चितच त्यापासून तयार होणारे अन्न शुद्ध आणि सात्विकतेने परिपूर्ण असते. लाकडी घाण्यावर काढले जाणारे तेल पूर्णतः रसायनविरहित असते, त्यामुळे आरोग्याला चांगले असते. लाकडी घाण्यावर काढले जाणारे तेल रिफाइंड तेलासारखे मशीनमधून तापमान वाढवून काढले जात नाही. यंत्रामधून उष्णतेच्या प्रक्रियामधून काढले गेलेले तेल आणि लाकडी घाण्यातून काढलेले कोल्ड प्रेस्ड तेल यात हाच मुख्य फरक आहे. कोल्ड प्रेस्ड असल्याने लाकडी घाण्यातील तेलाचे सत्व टिकून राहते आणि चवही नैसर्गिक लागते. लाकडी घाण्यावर काढलेले तेल रिफाइंड नसते, तर ते फिल्टर्ड तेल असते. त्यामुळे तेल तरल करणारे किंवा रंग टिकाऊपणा वगैरे आणण्यासाठी त्यात कोणतेही केमिकल किंवा रसायन वापरलेले नसते. लाकडी घाण्यातून तयार झालेल्या तेलाला नैसर्गिक सुगंध असतो, कारण त्यातील प्रोटीन्सवर कोणतीही कृत्रिम रासायनिक प्रक्रिया झालेली नसते. लाकडी घाणा अत्यंत कमी वेगात फिरतो, त्यामुळे तेलबियांमधले आयुर्वेदिक गुणधर्म टिकून राहतात. लाकडी घाण्यामध्ये तेल कसे बनवले जाते? लाकडी घाण्यामध्ये चांगल्या प्रतीच्या तेलबिया शक्यतो शेतकऱ्यांकडून खरेदी केल्या जातात. प्रामुख्याने यामध्ये शेंगदाणा, तीळ, जवस, करडई, खोबरे, सूर्यफूल अशा मुख्य तेलबियांचा समावेश होतो. बदामचे तेल महाग असते आणि त्याचे खूप सारे आयुर्वेदिक फायदे आहेत, त्यामुळे त्याचेही तेल काढले जाते. खरेदी करण्यात आलेल्या तेलबिया काळजीपूर्वक साठवल्या जातात आणि तेल काढण्याच्या आधी व्यवस्थित निवडल्या जातात. ठरलेल्या प्रमाणात घेऊन या बिया घाण्यात दळल्या जातात. या प्रक्रियेमध्ये कुठेही कोणत्याही रासायनिक पदार्थांचा वापर होत नाही. कोणत्याही प्रकारे तेलाला उष्णता दिली जात नाही. घाणा लाकडी असल्याने घर्षणाने तयार होणारी उष्णता लाकडामध्ये शोषली जाते. या उलट इतर धातूंच्या यंत्रामध्ये बनवली जाणारी तेले उष्णतेमधून थोडा वेळ का होईना पण जातातच. अशा पद्धतीने काढलेले तेल काळजीपूर्वक धुतलेल्या पात्रात घेतले जाते. त्यानंतर हे तेल गाळणीचा वापर करून गाळले जाते आणि त्यात आलेल्या तेलबियांच्या अवशेषांना दूर करण्यात येते. यानंतर हे तेल ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या बाटल्या किंवा इतर पॅकिंगमध्ये पॅक केले जाते. ही सर्व प्रक्रिया करताना कर्मचारी शक्य तिथे ग्लोव्ज आणि हेअर कॅप अशा साधनांचा वापर करतात. लाकडी घाण्याच्या तेलाचे आरोग्यासाठी फायदे काय आहेत? लाकडी घाण्यामधून काढलेल्या तेलाचे प्रमाण कमी असते आणि ते अधिक गुणकारी असते. लाकडी घाण्यातून काढलेल्या तेलामध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. रिफाइंड तेल बनवताना सोडियम किंवा ब्लीचिंग रसायनांचा वापर केला जातो. असा कोणताही वापर लाकडी घाण्यामध्ये केला जात नाही. त्यामुळे तेलबियांचे मूळ आयुर्वेदिक गुणधर्म नैसर्गिक प्रकारे तेलात उतरतात. लोणची बनवताना त्यात लाकडी घाण्याचे तेल वापरल्यास लोणच्याचा स्वाद तर वाढतो, पण सोबतच लोणचे जास्त काळ टिकण्याची शक्यता तयार होते, असे अनुभवी गृहिणी सांगतात. लाकडी घाण्यावर काढलेल्या तेलामुळे ॲसिडिटी वगैरे तक्रारी होत नाहीत, असा ग्राहकांचा अनुभव आहे. आयुर्वेदिक मतानुसार शुद्ध तेल खाल्ल्याने शरीरातील वात दोष संतुलित राहतो. कोल्ड प्रेस्ड असल्याने लाकडी घाण्याचे तेल त्या तेलबियांचे औषधी व पोषक तत्व टिकवून ठेवते. हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन हा शरीराला लागणारा पदार्थ आपले यकृत तयार करते, परंतु यासाठी आहारामध्ये शुद्ध तेल असणे अत्यंत आवश्यक आहे.
नैसर्गिक पद्धतीने पिकवलेल्या तेलबिया आणि त्यापासून लाकडी घाण्यातून काढलेले तेल हे शुद्ध असते. असे तेल आहारात असल्याने आरोग्य मजबूत होत जाते. फक्त माणसांच्याच नव्हे तर जनावरांच्या आरोग्याला सुद्धा लाकडी घाण्याचा फायदा होतो. कारण तेलबियामधून तेल काढून घेतल्यानंतर उरलेली पेंड स्निग्ध आणि प्रथिने यांनी भरपूर असते आणि ही पेंड दुभत्या जनावरांसाठी अत्यंत पोषक समजली जाते. यामुळे जनावरांची प्रतिकारशक्ती वाढते आणि पशुरोगांचे प्रमाणही कमी होते असे अनुभवी शेतकरी सांगतात. लाकडी घाण्याचे तेल खरेदी करताना कोणती काळजी घ्याल? शक्यतो आपल्या भौगोलिक परिसरात पिकणाऱ्या तेलबियामधून काढलेले तेल वापरा. लाकडी घाण्यामध्ये टाकण्याआधी तेलबिया योग्य पद्धतीने निवडल्या जात आहेत का याची खात्री करून घ्या. तेल काढण्याची प्रक्रिया आणि साठवण्याची प्रक्रिया यामध्ये योग्य ती काळजी घेण्यात आली आहे का हे विचारून घ्या. शक्यतो तुमच्या माहितीच्या लाकडी घाण्यामधूनच तेल खरेदी करा. तेल खरेदी करताना त्यावरील निर्मितीची तारीख तपासून मगच तेल खरेदी करा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमधून जरूर कळवा. तुमच्या सूचना व प्रतिक्रियांचे आम्ही स्वागत करतो. पुन्हा भेटूया एका नव्या आरोग्यपूर्ण व्हिडिओसह ममताज वैदिक किचन या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.